पाटे इलो बाई आणि कुणी पाटे लायले पूर्ण सांगते अजून नाही अजून नाही ते नाम ओळखी नाम ओळखी ते कपाळ नाम ओळखी कपाळ नाम ओळखी कमी नाही अरे रजिस्टर पदराचा गाणी म्हणी म्हणा की गाणी म्हणी म्हणा काय गाणी म्हणी म्हणत की व्हिडिओ चालला तिकडे युट्यूब This is daddy. This is daddy. थांब येतो युट्यूबला व्हिडिओ टाकतो युट्यूबला Gracias.